guy who could treat me right. Way oh, way oh, oh. Boy, take a chance, will you let me ride? Way oh, way oh, oh. आपले YouTube चॅनल चं नाव आहे जीवन एक प्रवास. तर आज आपण जाणार आहोत शिवाजी पार्क. तुम्हाला या ठिकाणी जवळजवळ सिद्धिविनायक पासून 5 मिनिटाचा रस्ता आहे. चालत चालत 5 मिनिटे लागतात. तुम्हाला दिसत असेल हे शिवाजी पार्क आहे. स्टेशनपासून 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि सिद्धिविनायक मंदिरापासून तुम्हाला 5 मिनिटाच्या अंतरावरती हे शिवाजी पार्क हे मोठा असा समुद्र आहे. तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल त्यांना उत्तम टका प्रकार आहेत. हे बघा तुम्हाला दिसत आहे दगड आहे धोंडे आहेत. समोरच्या ठिकाणी जो ब्रिज दिसत असेल तुम्हाला ब्रिज आहे तो मोठा ब्रिज. त्या ठिकाणावरून मोठमोठ्या गाड्या इजा करत असतात. त्याच्यानंतर तुम्हाला नारळाची झाडं बघताय तुम्ही. शिवाजी पार्क बीच. बीचमध्ये मोठा समुद्र दिसतोय तुम्हाला. समुद्राचा आहे तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी बसण्यासाठी पण व्यवस्था करून ठेवलं आहे. आपण चाललोय त्या ठिकाणी पुढे गार्डन वगैरे बसण्याची सुविधा चांगल्या पद्धतीने करून ठेवले. कबुतरांचा थवा बसलेला असेल. हे बघा हे बघा थवा पण दिसत असेल तुम्हाला कबुतरांचा. तर मस्त असं वातावरण तुम्हाला या समुद्रा ठिकाणी दिसत असेल. तसेच आजूबाजूला बघा बघत असाल खेकडा दिसतोय. खेकडा खेकडा बघा खेकडा खेकडा या पाण्यामध्ये गेलाय. या पाण्यामध्ये खेकडा आहे. तुम्हाला मी दाखवतो काढून कशा पद्धतीने खेकडा पकडला. तो तिथे आतमध्ये गेला समुद्रा ठिकाणी. बारका खेकडा आहे. काढणार आहे मी शोधून त्याला. भेटलं तर नशीब आहे. तुम्हाला दाखवतो खेकडा. जेवढं चावतोय अरे चावला रे चावला रे खेकडा रे भाई. हे देखो भाई लो खेकडा. आज का टाइम हो गया भाई खाने का. बघ तुम्ही बघू शकता. बघा बघू शकता तुम्ही खेकडा कसा येतो. एकदम मस्त असं ना रे भाऊ. तू काय करत नाही जा जा तू जा जा तू खेकडा बघू शकता तुम्ही. बघा उत्तम प्रकारे मोठा असा खेकडा तुम्हाला. आता का पावसाचे दिवस आहे त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला खेकडे पण दिसू शकतात. बघा दिसतो तुम्हाला समुद्र ठिकाणी. चावण्याचा प्रयत्न करतोय मला. चावण्याचा प्रयत्न करतोय. काय करणार नाही रे तुला. तुझं हे जीवन आहे मित्रा. त्या पाण्यात पाण्यात सोडण्याचा प्रयत्न करतोय. चल गेली ना गेली ना गेली ना गेला. मस्त लाटा एकदम उधान उधान मन वाऱ्याचे. मला लाटा मस्त तुमचं ते बघा. मस्त असं वातावरण एकदम समुद्राचे हे बघा लाट आली. बघा भिजलो मी भिजलो रे बाबा. उसाळलेला वातावरण एकदम उसाळलेला दिसत असेल तुम्हाला. आणि तसंच तुम्ही आलात ना तुम्हाला इथे नारळाची झाड आहेत. त्याच्या बाजूला मोठे बिल्डिंग आहे सोसायटी आहेत. त्या समोर एक छोटंसं मंदिर पण दिसेल तुम्हाला. शंकराचं मंदिर आहे ते. तसंच तुम्ही त्या साईडनं आलात तुम्हाला काळे दगड भेटणार. मस्त तुम्ही हे बघा मस्त असं वातावरण तुम्हाला. असा कवर करत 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 कारण आपण रस्ता भटकलेलो होतो. या ठिकाणाचा रस्ता कारण मार्गच नव्हता.
तुम्हाला दिसत असेल बाजूने कसं आहे, चालत चालत तर मार्गच नाही बघा तू चालतो. एक गेट आहे मला दिसतोय, हे गेट आहे. या गेटच्या समोरच तुम्हाला स्मारक दिसणार आहे, स्मारक आहे ते. आणि ह्याच बाजूला नारळ मैदान तुम्हाला दिसत असेल. खूप अशा प्रकारे नारळीची झाडं आहेत आजूबाजूला, तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवणार आहे. त्याआधी खूप काहीतरी थकल्यासारखं वाटतं आहे, तर आपण एक लिंबू सरबत पिऊया ह्या ठिकाणी. मस्त असं वातावरण तुम्हाला दिसत असेल बघा, बघताय तुम्ही नारळ गार्डन. तसंच त्याच्यासमोर तुम्हाला बीच दिसेल. Best thing in your life, way oh, way oh, oh. You got me singing, way oh, way oh, oh. You look like a guy who could treat me right, way oh, way oh, oh. Boy, take a chance, will you let me ride, way oh, way oh, oh. I could be the best thing in your life, way oh, way oh, oh. Baby, let's take a drive, take a drive. कमेंट आणि शेअर करा जेणेकरून लोकांना पोचेल. भेटू.